देश विज्ञान और तंत्र ज्ञान में आगे बढ़ रहा है। किताबी शिक्षा के मायने जिंदगी में हुनर और कौशल होना जरूरी है, तभी जिंदगी का समीकरण नई ऊंचाइयां छूता है। लेकिन कई बार शिक्षा और हुनर का गलत इस्तेमाल अवैध मामलों को जन्म देता है। कुछ ऐसा ही मामला कलमना पुलिस थाना अंतर्गत आगे आया है, जहां ITI में फिटर का हुनर सीख चुके पढ़े लिखे युवक के घर से बड़ी मात्रा में गैरकानूनी हथियारों का जत्था बरामद हुआ है। दरअसल कलमना पुलिस थाना अंतर्गत पेट्रोलिंग के दौरान गुप्त सूचना मिली थी कि प्लॉट नंबर 37 वैष्णो देवी नगर निवासी रमानंद रघुनाथ धुर्वे उम्र 27 के घर अवैध रूप से हथियारों का जत्था रखा हुआ है, जिसके आधार पर कलमना पुलिस द्वारा 22 जून को संदेहित के घर छापेमारी की, जिसके दौरान कुल 1,29,695 कीमत के हथियार जब्त किए गए हैं, जिनमें एक रिवॉल्वर, 3 देसी कट्टे, 13 जीवित कारतूस, 6 खाली कारतूस, 1 एयरगन, 3 तलवार, 2 चाकू, 1 भाले का पाता, 1 फाइटर, 1 लोहा साफ करने का स्प्रे, 1 छोटे गैस भरने की रिफिल, 1 लोहा गर्म करने का सिलेंडर, 4 बॉक्स में बारूद, 108 एयरगन के छर्रे आदि माल का समावेश है। गौरतलब है कि आरोपी युवक प्राइवेट प्लाईवुड कंपनी में सुपरवाइजर के पोस्ट पर है, जिसने ITI फिटर का कोर्स सीखा है। कार्यवाही के दौरान आरोपी युवक ने पुलिस को पूरी तरह गुमराह करने की कोशिश की, लेकिन सच की चिंगारी झूठ के ढेर को खाक कर देती है। उसी तरह आखिर छापेमारी के दौरान यह माल जब्त किया गया। विशेष ध्यान देने की बात यह है कि बरामद हुए हथियारों में मॉडिफाइड की गई तलवारें और हथियार आरोपी के फीटर होने का सबूत देते हैं, लेकिन ऐसे हुनर का क्या मोल जो अपराध को जन्म देता हो। बहरहाल आगे की जांच पुलिस कर रही है, जिसकी जानकारी दी है जोन 5 के पुलिस उपायुक्त श्रवण दत्त ने। श्रवण नमस्कार। नागपुर शहर परिमंडल क्रमांक 5 मधील कलमना पुलिस स्टेशन येथे काल माहिती मिळाली होती की एका माणसाकडे त्यांचे घरात अवैध हथियाराचा साठा आहे। त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची अधिकारी आणि अंमलदार यांनी कारवाईसाठी तयारी करून पूर्ण तयारीसह ते या घटनास्थळावर पोहोचले आणि तिथे त्यांनी शोध घेतला आणि त्या शोधमध्ये पोलीस स्टेशन कलमनाची टीमला यश मिळाला आणि एक मोठ्या प्रमाणात हथियारचा साठा हस्तगत करण्यात आला आहे। त्यात एक लोखंडी जुनी रिव्हॉल्वर आहे आणि 3 बनावटी देशी कट्टे आहे, 13 काडतूस आहे आणि 1 एअरगन आहे, त्याचबरोबर 3 तलवार आहे, 2 चाकू, 1 फायटर, 1 लोखंडी पाता आणि इतर केमिकल सारखे दिसणारे काही ऑब्जेक्ट्स कलमना पोलीस स्टेशनची पोलीस टीमला ते त्यांनी हस्तगत केले आणि सदर कारवाईचे नंतर पोलीस स्टेशन कळमना येथे अपराध क्रमांक 518/2023 3/4/25 भारतीय हथियार कायदा, त्याचबरोबर 135 सेक्शन महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। आरोपीचं नाव रामानंद धुर्वे असं आहे आणि याच्यामध्ये गुन्हा दाखल करून आता पुढचा तपास सुरू आहे। आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये सर्व काही गोष्टी समोर आलेली नाही आहे। तपास आत्ताच सुरू झालेला आहे। थोडे दिवसानंतर तपासामध्ये जे काही प्रगती होईल त्यानंतर आपल्याला क्लिअरली कळणार की नेमका एक्झॅक्टली हा एवढा मोठा साठा त्यांच्याकडे कशा पद्धतीने आला आणि त्याच्या मागे काय उद्देश होता। आरोपी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून काम करतो अशी प्राथमिक माहिती आहे, परंतु अशी प्रायव्हेट नोकरी असताना त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचा हथियाराचा साठा सापडणे थोडासा संशयास्पद वाटते। तर पुढे तपासामध्ये याबद्दल जे काही हकीकत आहे, सत्यता आहे, ते समोर येईल। आतापर्यंत जे काही आपला शोध आहे त्या अनुषंगाने आरोपीचा कोणत्याही प्रकारचा यापूर्वीचा क्रिमिनल रेकॉर्ड समोर आलेला नाही आहे। तरी पण एकदा परत खात्री करून याबद्दल आम्ही आपल्याला खरी माहिती देतो। कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ मनीष टेंबरे, BCN न्यूज नागपूर।